तरुण आत्महत्या करत असताना देखील पक्षाचा दुसऱ्या राज्यातला प्रचार महत्त्वाचा वाटतो अशी लोक हे या समाजाला नाही देऊ शकतात का? की ज्यानं ज्यानं कळले की आपण 31 डिसेंबर नंतर अपात्र होणार आहोत ते राजीनामा द्यायच्या तयारीत आहेत. म्हणजे काय होतं आहे की गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी काहीतरी करतोय, तर त्याच्यात मला जायचं नाही आहे. मंत्रिमंडळाने राजीनामा दिल्यानंतरसुद्धा जर का पंतप्रधानांवरती काही परिणाम होणार नसेल तर मग मी असं म्हणेल की महाराष्ट्रातल्या सर्व पक्षाच्या 48 खासदारांनी एकजुटीने राजीनामा द्यावा. या विषयासाठी पंतप्रधान भेटायला मला काहीच अडचण नाही आहे, पण मी मुख्यमंत्री असताना जे विषय मांडले होते त्याची दखल नाही घेतली गेली. आत्ता ते माझी मी बोलल्यानंतर ऐकत असेल, मी आत्ता तुमच्या समोर मी पंतप्रधान भेटायला जायला तयार आहे. काल एक मीटिंग मुख्यमंत्र्यांनी घेतली, पण त्या मीटिंगला माझ्या माहितीप्रमाणे दोन्ही उपमुख्यमंत्री हजर नव्हते. एका मुख्यमंत्र्यांना डेंग्यू झालं आहे असं कानावर आलं, आणि दुसरे उपमुख्यमंत्री हे मराठा महाराष्ट्र याहीपेक्षा भाजपाचा प्रचार करायला रायपूरला गेले होते. म्हणजे ज्यांना आपल्या राज्यामध्ये सगळं जळत असताना, लोक रस्त्यावरती उतरली असताना, तरुण आत्महत्या करत असताना देखील पक्षाचा दुसऱ्या राज्यातला प्रचार महत्त्वाचा वाटतो अशी लोक हे या समाजाला नाही देऊ शकतात का? हा एक प्रश्न ज्याच्या त्याच्या मनातला आहे तोच मी आज बोलतो आहे. मी आपल्या माध्यमातून जरांगे पाटलांना सुद्धा विनंती करतो आहे, जी विनंती मी त्यांना भेटलो होतो तेव्हा केली होती, की कृपा करून तुम्ही टोकाचं पाऊल उचलू नका. तुमच्यासारख्या लढवयांची राज्याला आणि समाजाला गरज आहे. तुम्हीसुद्धा आणि मराठा समाजातल्या तरुणांना सुद्धा मी विनंती करतो की कृपा करून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलू नका. आणि त्याचबरोबरीने आपापसात कुठे मतभेद होतील, जाळपोळ होईल, भांडण होईल असं काही करू नका. कारण आज सकाळी जरांगे पाटलांनी सुद्धा तेच म्हटलेलं आहे की जाळपोळ करण्यामागे दुसरे कोणतरी असू शकतात. मग हे दुसरे कोण जरी असतील तर त्यांचं षडयंत्र हेच आहे की महाराष्ट्राला बदनाम करून टाकायचं. एक तर महाराष्ट्रामध्ये येऊ शकणारे उद्योगधंदे यांनी गुजरातकडे पळवले, इतर राज्यात पळवले, आणि महाराष्ट्र असा बदनाम करायचा की नवीन उद्योग महाराष्ट्रात येणारच नाही. आणि अशी परिस्थिती उद्भवली तर मग नोकऱ्या मिळणार कुठून? तर त्याहीपेक्षा मला असं वाटतं की आज महाराष्ट्रामध्ये एक अस्वस्थता आहे. सर्व समाजाच्या मनात भीती आहे की आपलं काय होणार. मराठ्यांना त्यांचं आरक्षण, त्यांचा न्याय हक्क हा मिळालाच पाहिजे, याच्याबद्दल दुमत नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मराठे स्वाभिमानी आहेत, त्यांना दुसऱ्याच्या पानातलं वाढलेलं खेचून घेण्याचा कुठेही त्यांची इच्छा नाही, तशी त्यांची मागणी नाही. मराठा समाज आहे, धनगर समाज लढतो आहे, OBCच्या मनामध्ये धाकधूक आहे, आदिवासींच्या मनामध्ये धाकधूक आहे. आपलं काय होणार जर मुख्यमंत्र्यांची शपथ घेतली छत्रपती शिवाजी महाराजांची, ती शपथ त्यांनी गादीवर बसल्यानंतर 1.5 वर्षानंतर का घेतली? मधल्या काळामध्ये त्यांनी हा प्रश्न सोडवायला काही हरकत नव्हती. आणि आजसुद्धा जर ते राज्याच्या पातळीवरती हा विषय सोडवत असतील तर काहीही करा, पण मार्ग काढा. आमच्याशी मी मागेही बोलूही नका, तुम्ही मार्ग काढा, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुमच्यासोबत आहे. पण महाराष्ट्राची जी एकजूट आहे, महाराष्ट्राची जी एकता आहे, ती संपवण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर महाराष्ट्राने सुद्धा सावध होण्याची आज गरज आहे. आज सुद्धा मंत्रिमंडळाची ते काहीतरी बैठक घेत आहेत, त्याच्यामध्ये आपण वाट बघूया. जी काही एक अपेक्षा त्यांच्याकडनं आहे की सर्व समाजाचे हक्क आहेत, त्याला कुठेही धक्का न लावता मराठा आणि धनगर समाजाला ते आरक्षण देऊ शकत असतील आनंद आहे. आणि नपेक्षा हा जो विषय आहे हा लोकसभेमध्ये सोडवण्यासारखा आहे. कारण आपल्याला सर्वांना कल्पना आहे की दिल्ली सरकारच्या बाजूनी सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला होता तो देखील लोकसभेमध्ये 65 बहुमताच्या बळावरती भारतीय जनता पक्षाने कसा वळवला हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे ही टक्केवारीची जी काही गोष्ट आहे ती लोकसभेमध्ये आपण सोडू शकतो. जर हे विशेष अधिवेशन राज्य म्हणजे राज्यामध्ये विधिमंडळाचं घेऊन प्रश्न सुटत असेल जरूर घ्या, पण त्यापेक्षा मला असं वाटतं संसदेचं विशेष अधिवेशन घेऊन तत्काळ हा प्रश्न सोडवला जाऊ शकतो. जी मागणी मी जरांगे पाटलांच्या समोरच गणपतीच्या दिवसात जेव्हा एक खास अधिवेशन संसदेचं बोलवलं गेलं होतं तेव्हाही केली होती, तीच आज करतो आहे. आणि त्याच्यासाठी एक पाऊल म्हणून आता सगळीकडे कसं सुरू झालेलं आहे की ज्यानं ज्यानं कळलं की आपण 31 डिसेंबर नंतर अपात्र होणार आहोत ते राजीनामा द्यायच्या तयारीत आहेत. म्हणजे काय होतं आहे की गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी काहीतरी करतोय, तर त्याच्यात मला जायचं नाही आहे. मी महाराष्ट्रातल्या केंद्रीय मंत्र्यांना एक विनंती करतोय
की या आमदारांनी आणि खासदारांनी राजीनामे त्यांचं कर्तव्य म्हणून जरी दिले तरीसुद्धा मोदी सरकारवरती काही परिणाम होणार नाही आहे. आज देखील आपण वृत्तपत्रात पाहिलं असेल मेरी माटी मेरा देश असं काहीतरी केले ना, म्हणजे माझी माती माझा देश, पण त्या देशात माणसं आहेत हेच जर पंतप्रधान विसरत असतील तर त्या जाहिरातीला काय अर्थ नाही आहे. मी अनेकदा म्हटलेलं आहे की माझा देश म्हणजे देशातली माती दगड धोंडे नव्हे तर देशातली माणसं, ती अस्वस्थ असतील तर पंतप्रधानांचं हे सुरेख कर्तव्य आहे की काय चाललं आहे आपल्या देशामध्ये, काय राज्यामध्ये, मणिपूर जळतंय, महाराष्ट्र पेटतोय आणि तुम्ही काहीच करत नाही, येऊन नुसतं राजकीय भाषण करून जात आहे. तर त्यापेक्षा मला असं वाटतं की जशी आज राज्याची कॅबिनेट मिटिंग आहे तशीच कधी असते केंद्राच्या कॅबिनेटची मिटिंग मला कल्पना नाही आहे. त्या कॅबिनेट मिटिंगमध्ये या महाराष्ट्रातील सर्व मंत्र्यांनी, मग त्याच्यामध्ये आपले नितीनजी गडकरी आहेत, कराड आहेत, भारती पवार आहेत, कपिल पाटील आहेत, रावसाहेब दानवे आहेत, पियुष गोयलसुद्धा आहेत, कारण पियुष गोयल यांचं सगळं आयुष्य इकडेच गेलेलं आहे. त्यांनी जे काही नाव कमावलं ते आणि त्यांच्या आईवडिलांनी, म्हणजे घराणेशाहीबद्दल मी बोलत नाही पण त्यांचे वडील आणि त्यांची आई ह्यासुद्धा भाजपच्याच कार्यकर्त्या होत्या. तर पियुष गोयलनीसुद्धा कॅबिनेटमध्ये हा विषय पंतप्रधानांच्या समोर मांडला पाहिजे आणि ज्याप्रमाणे एक संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेला चिंतामणराव देशमुख होते, अर्थात चिंतामणराव देशमुखांची बरोबरी यांच्यापैकी कोणीही करू शकणार नाही, तेवढ्या उंचीचं यांच्यापैकी कोणीही नाही, पण चिंतामणराव देशमुखांनी मुंबईमध्ये जो गोळीबार झाला होता मोरारजी सरकारने केला होता त्याच्या चौकशी करण्याचा एक नकार दिला गेला होता, चौकशीला नकार दिला होता. आणि तेव्हा चिंतामणराव देशमुख, तेव्हा नेहरूंची सुद्धा एक रुबाब होता, एक दहशत होती, त्यांच्यासमोर कोणी बोलत नव्हतं, पण चिंतामणराव उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं तुम्ही या गोळीबाराची चौकशी करत नाही याचा अर्थ तुमच्या मनात माझ्या महाराष्ट्राच्या बद्दल आकस आहे, मला तुमच्या मंत्रिमंडळात राहायचं नाही, हा घ्या माझा राजीनामा. तसं या 6-7 जे काही मंत्री आहेत त्या मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या या अस्वस्थतेबद्दल पंतप्रधानांना सांगायला पाहिजे की आपण महाराष्ट्रात येऊन गेलात, महाराष्ट्र पेटतोय, जातीपातीमध्ये भिंती उभ्या राहत आहेत, सर्वसमावेशक असं आरक्षण तुम्ही देणार आहात की नाही, आणि जर देणार नसाल तर आम्ही तुमच्या मंत्रिमंडळात राहू इच्छित नाही, हा घ्या आमचा राजीनामा. तर आणि तर हा प्रश्न पुढे सोडवला जाईल. आणि मंत्रिमंडळाने राजीनामा दिल्यानंतरसुद्धा जर का पंतप्रधानांवरती काही परिणाम होणार नसेल तर मग मी असं म्हणेल की मग महाराष्ट्रातल्या सर्व पक्षाच्या 48 खासदारांनी एकजुटीने राजीनामा द्यावा. एकजुटीने महाराष्ट्राची ताकद काय असते, महाराष्ट्र कसा एकवटतो, नेहमी आपण जे म्हणतो ना महाराष्ट्राने देशाला दिशा दाखवली, ती वेळ आता आलेली आहे. जी हुकुमशाही मी म्हणतो ती तोडून मोडून टाकण्याची आत्ताच वेळ आलेली आहे. मराठा समाज आहे, धनगर आहे, OBC आहे, आदिवासी आहे, सगळेच समाज आहेत, त्यांना समाधानी करण्यासारखं आरक्षण हे पंतप्रधानांनी दिलंच पाहिजे, लोकसभेमध्ये हे दिलं गेलं पाहिजे. आणि त्याच्यात केंद्र सरकार जर हात वर करत असेल तर मग महाराष्ट्रातल्या या मंत्र्यांना मंत्रिमंडळात राहण्याचा काही अधिकार नाही. म्हणून मी सर्व मंत्र्यांना सांगतोय की तुम्ही ज्या वेळेला केंद्रीय कॅबिनेट मिटिंग असेल तेव्हा पंतप्रधानांसमोर त्यांना सांगा की बाकीचे विषय बाजूला ठेवा, हा पहिला आमचा मुद्दा आहे, याच्यावरती काय ते सांगा, नाही तर हा आमचा राजीनामा आहे, एवढं धाडस त्यांनी दाखवावं अशी माझी अपेक्षा आहे. काल महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं अनेक ठिकाणी मी त्याच्यावरतीच बोललोय, नाही ही जुलूम जबरदस्ती आहे. मी आणखीन पण काही वाचले की शासन आपल्या दारी म्हणून जे काही थोतांड चाललेलं आहे तो कार्यक्रम नीट होण्यासाठी आमच्यासह काही इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या, म्हणजे शासन आपल्या दारी आणि पोलीस आपल्या घरी, हा कोणता प्रकार आहे, हे कोणतं सरकार आहे. मुख्यमंत्री असं म्हणतात कालच्या बैठकीमध्ये की हे मागच्या सरकारचं फेल्युअर आहे, सर्वोच्च न्यायालयात बाजू मागच्या सरकारला, मागच्या सरकारमध्ये ते सुद्धा होते. आणि एक नीट लक्षात घ्या की ज्या वेळेला आमचं सरकार आलं त्याआधी सर्वोच्च न्यायालयात ही केस गेलेली होती. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही त्यांच्या वकिलांमध्ये कुठेही फरक केलेला नव्हता. जे वकील आधीच्या सरकारने नेमले होते तेच ते नेमले होते. जी काय माहिती होती ती वेळेवर दिली गेलेली होती. पण साधी सारी गोष्ट आहे, नुसतं स्वतःचे कपडे झटकून चालणार नाही. आता तुम्ही बसलेले आहात, तुम्ही महाराजांची शपथ घेतलेली आहे, प्रश्न सोडवतात की नाही एवढं पहिले सांगा. आम्ही इतनी सारी बात मी हिंदी में कैसे कर सकतो. नाही नाही दबावाचं नाही मी म्हणत आहे, पण प्रश्न सोडवण्यासाठी शेवटी मुळापर्यंत जाण्याची गरज आहे. विधानसभेचं अधिवेशन घेऊन हा प्रश्न सुटत असेल तो मागेही आपण केलेला आहे.
आज अधिवेशन घ्यायचं तर आत्ता अधिवेशन घ्या, आमची तयारी आहे, आम्ही पूर्णपणे या आरक्षणाच्या बाजूने आहोत, पण विषय सोडवा. म्हणूनच मी ते दुसरं उदाहरण दिलं की एक तर कोर्टाचा निकाल फिरवण्याचा अधिकार लोकसभेला आहे जो त्यांनी दिल्ली सरकारच्या बाबतीत केला, पण ही टक्केवारीची जी काही एक अडचण आहे ती सोडवण्याचा सुद्धा अधिकार केवळ आणि केवळ संसदेला आहे असं मला वाटतं. त्या पलीकडे जर कोणी आणखीन हुशार असतील त्यांचा सल्ला घ्या, पण हा विषय सोडवा. मैंने जैसे अभी कहा कि महाराष्ट्र आज तक तो शांत था, मैंने इसलिए सारे लोगों को धन्यवाद भी दिया था, जरांगे पाटिल साहब को भी मैंने धन्यवाद कहा था, लेकिन अब लग रहा है कि स्थिति हाथ से बाहर निकल रही है. और मैं सब लोगों को एक विनती करता हूँ कि आपस में लड़ाई कर कुछ होने वाला नहीं है. अगर कुछ करना है, क्योंकि कुछ सांसद इस्तीफा देना चाहते या देने की कोशिश कर रहे हैं, कुछ विधायक देने की कोशिश कर रहे हैं, कुछ विधायकों ने इस्तीफा दिया और सांसद ने दिया तो भी केंद्र सरकार पर कुछ असर होने वाला नहीं है. और इसलिए मैं कह रहा हूं कि जितने केंद्रीय मंत्री महाराष्ट्र से हैं, वो नितिन जी है, पीयूष गोयल है, रावसाहेब दानवे आहेत, कराड आहेत, भारती पवार आहेत, कपिल पाटिल आहेत, और कितने होंगे पता नहीं. उनको मैं कह रहा हूँ कि आज कल परसों जब भी केंद्रीय कैबिनेट मीटिंग होगी तो अपने प्रधानमंत्री जी के सामने ये बात रखो और उनको कहिए, प्रधानमंत्री जी आज तक तो हमने आपकी बात सारी बातें मान ली, सब मन की बात भी सुन ली, लेकिन अब जन की बात सुनो. महाराष्ट्र में ये स्थिति है, आप करने वाले हैं या नहीं है? अगर हाँ है तो जल्दी करो, नहीं है तो हम इस्तीफा देना चाहते हैं, हम आपके कैबिनेट में नहीं रह सकते. इतनी हिम्मत तो उन्होंने दिखानी चाहिए. मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या अनेक विषयांवर पंतप्रधानांची भेट घेतली आहे, जो आता सध्या ज्वलंत मुद्दा आहे महाराष्ट्राचा, तुमची तयारी आहे का पंतप्रधानांना भेटून? मी या विषयासाठी पंतप्रधान भेटायला मला काहीच अडचण नाहीये, पण मी मुख्यमंत्री असताना जे विषय मांडले होते त्याची दखल नाही घेतली गेली. आत्ता ते माझी मी बोलल्यानंतर ऐकत असेल, मी आत्ता तुमच्या समोर मी पंतप्रधान भेटायला जायला तयार आहे. पण जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांच्यातल्या राजीनाराजीच्या नाटकासाठी मंत्रिमंडळ विस्तार मंत्री ह्याच्यासाठी दिल्लीत जातात, ह्याच्यासाठी एकदा तरी गेलेत का आत्तापर्यंत? का गेले नाहीत? सगळे समाज हे सगळे अस्वस्थ आहेत. म्हणजे मराठा समाज रस्त्यावरती उतरलेले आहेत, धनगर सुद्धा आतून धुमसत आहेत, OBC अस्वस्थ आहेत, आदिवासी अस्वस्थ आहेत. ह्या समाजांना शेवटी रिकामं पोट भरण्याची जबाबदारी कोणाची आहे? आणि म्हणून मी परत परत सांगतोय की महाराष्ट्रामध्ये आगी पेटवायच्या की जेणेकरून महाराष्ट्र बदनाम होईल. एक तर येऊ घातलेले उद्योगधंदे हे त्यांच्या राज्यात त्यांनी नेले, मुंबईचं सुद्धा महत्त्व ते मारतायत, सगळं काही त्यांच्या गुजरात अहमदाबाद सुरतला सगळं ते घेऊन जात आहेत. असं जर का वातावरण चिघळलं तर उद्योगधंदे येणार नाहीत, त्यांचं काम होतं आहे.